welcome back. New another vlog. So today's workout arms day. Arms day मध्ये आपल्याला करायचं आहे 5 to 6 व्हेरिएशन टोटल. सो हा एपिसोड असेल 4 अँड फर्स्ट आपण प्री वर्कआउट मील घेतला आणि जस्ट आपण प्री वर्कआउट पिलवला आहे अँड रूटचा अँड स्टार्ट करूयात वर्कआउटला. 10 to 15 मिनिट्सचा स्टार्टला वॉर्मअप करायचा आपल्याला. जसं मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं, डायरेक्टली आपण सेटला स्टार्ट करूयात. सो गाइस, आपल्याला फर्स्ट सेट जो घ्यायचा आहे इन्क्लाइन वर बायसेप्स कर्ल वाईड मध्ये. सो ह्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे 45 डिग्री फिक्स केलेला बेंच अँड बार्बल. ओके, सो हा आपल्याला पूर्ण बॅकला रेस्ट करून मारायचा आहे, जेणेकरून आपला बायसेप जो आहे कॉन्सन्ट्रेट मोमेंटम मध्ये जाईल. आता काही जण असा विचार करत असेल कंटिन्युअसली हा बेंचवरच का मारतोय, बेंचवर जास्त प्रेम आहे किंवा आवडतो, असं काही नाही आहे. सो जो कॉन्सन्ट्रिक मोमेंटम जो आहे प्रॉपरली तो स्टेबिलिटीसाठी करत असतो मी. आणि अजून एक त्याचा बेनिफिट काय आहे की जेव्हा तुम्ही मारताय ना तेव्हा प्रॉपरली तुमच्या बायसेपवरच येणार तो. ओके, कारण की तुम्ही बाकीची बॉडी जी आहे ती स्टेबल आहे. ओके, सो लेट्स गो करूया. बार्बल पकडल्यानंतर ना नी टू अलाइनमेंट हवे आपल्याला. ओके, नी टू अलाइनमेंट नंतर ना मागे रेस्ट करायचं आहे, प्रेस मागे शोल्डर थोडासा कनेक्टेड राहण्यासाठी अँड इथनं बायसेप स्ट्रेट लिफ्ट करायचं वरती. ओके, 1 बायसेप 2 3 4 11 and 12. ओके, सो गाइस असे करायचे आपल्याला 4 सेट कसे करायचे. फर्स्ट आपल्याला 12 करायचं आहे, सेकंड सेट आपल्याला 10, थर्ड आपल्याला 10 आणि फोर्थ जो आहे आपल्याला 8 करायचा आहे. सो प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडिंग पण ह्याच्यामध्ये करायचं आहे. मी तुम्हाला नक्की सांगेन पुढे कसा करायचा आहे. सो लेट्स गो, वळूयात आपण दुसऱ्या सेट्सला. सो गाइस सेकंड जो सेट आहे आपला 12.5. सो लेट्स गो गाइस. 30 सेकंडचा आपण ब्रेक केलेला आहे आणि रिकव्हरी कंप्लीट झालेला आहे. सो मागे रेस्ट करायचं आहे अँड गो स्ट्रेट लिफ्ट 1, लिफ्ट 2, स्लो 3 4 8 9 and 10. ओके, सो गाइस 1 मिनिटचा ब्रेक अँड नेक्स्ट सेट थर्ड करायचा आपल्याला फक्त 10 रिपिटेशनचा पुढे आणि अजून एक असेल तो 8 रिपिटेशनचा. त्यात तुम्हाला फटिकनेस कसा पहिल्याच सेटमध्ये जाणवतो. सो गाइस आपला थर्ड सेट जो आहे 17.5 ऍड करायचा आहे. याला कंटिन्युअसली टेन्शन आहे म्हणून वेट कमी ठेवूया आणि आपल्याला वेट तसं पण मॉडरेट ठेवायचा असतो. सो लेट्स गो. थर्ड सेट्स, रिलॅक्स अँड लिफ्ट 1, स्लो 2 3 8 9 and 10. सो गाइस हा थर्ड सेट होता आणि पुढे जो आहे आपला लास्ट फायनल सेट 20 kgs ने करूयात, 8 रिपिटेशन. ओके, सो लेट्स गो. सो गाइस फायनल सेट 20 kgs, 1 minute ब्रेक डन and start. Okay, yes, let's go. Yes, stable and down. 1 2 3 7 up 8. पहिला याच्यातच ब्रेक अँड नेक्स्ट करायचा आहे आपल्याला, तो तुम्हाला कळेलच. सो लेट्स गो. सो गाइस आपला जो सेकंड सेट आहे तो स्पायडर कर्ल करायचा आपल्याला. स्पायडर कर्ल करताना स्टेप बार्बल घेतला आणि छोटावाला 5 kgs लोड केला मी याच्यामध्ये. याचे करायचं आपल्याला 4 सेट्स एकदम पूर्ण फटिकनेस पर्यंत करायचा. कॉन्सन्ट्रेट कर्ल आहे हा. तो कसा करायचा आहे, हा 45 डिग्री नाही आहे, थोडासा कमी लावला आणि इथे आपण बार्बल स्ट्रेट पकडतो. ओके, बार्बल स्ट्रेट पकडल्यानंतर ना एल्बोज आपण पुढे ठेवतो थोडेसे, इथनं लिफ्ट करतो. ओके, थोडंसं मागे एल्बोज ड्रॉप अँड लिफ्ट 2 3 4 11 and 12. ओके, सो 12 रिपिटेशन घ्यायचं आहे आणि नेक्स्ट सेट जो करायचा 10, परत 10 अँड लास्ट असेल 8 आपला. सो वेट इन्क्रीज करत जायचं आहे ह्याच्यामध्ये. सो लेट्स गो. सो गाइस आपला थर्ड जो व्हेरिएशन आहे बायसेप मधला, बायसेप हॅमर कर्ल. आपण 10 kgs वेट घेतलाय. 4 सेट्स करायचे.
फर्स्ट आपल्याला 12 रिपिटेशन काढायचे त्याचे. स्ट्रेट एल्बोज अँड 1 1 2 2 3 3 11 11 12 12. ओके, सो गाइस आपल्याला सेकंड सेट करायचं आहे. ते सेकंड सेट करत असताना काय करायचं आहे, काउंट जो आहे ना आपला 1 1च ठेवायचा आहे. राईटचा 1 आणि लेफ्टचा 1. ओके, ह्याचे पण आपल्याला टोटल करायचं 10 reps, टोटल 20. 2 2 3 3 9 9 10 10. ओके, सो ह्याचे टोटल करायचं आपल्याला 4 सेट्स. थर्ड पण असेल 10 10. 9 9 10 10. सो फायनली 3 सेट्स डन. अँड ह्याच्यानंतर ना करायचं आपल्याला ट्रायसेप्स. सो लेट्स गो. कुठल्या 3 व्हेरिएशन्स असतील त्या दाखवणार आहे. सो गाइस फर्स्ट सेट स्टार्ट करायचा आहे आपल्याला ट्रायसेप्सचा. सो ट्रायसेप्सचा फर्स्ट सेट जो आहे फ्रेंच प्रेस करायचा आहे. आपला डी जो बार असतो तो लावायचा आपल्याला आणि ते मिडला आपल्याला फिक्स करायचं आहे. ओके, फर्स्ट सेट. सो लेट्स गो. एल्बो लॉक, क्लोज इट. 1 2 3 slowly back. 4 11 12. ओके, सो सेकंड करायचा आहे 10 रिपिटेशन. थर्ड 10 आणि फोर्थ जो आहे 8. सो गाइस सेकंड सेट. लोडिंग हँड, एल्बोज लॉक, गो. स्ट्रेट 1 स्लो 2 3 9 10. ओके, थर्ड सेट करायचं आपल्याला 1 मिनिटचा ब्रेक करून. अँड थर्ड सेटमध्ये करायचं आहे 10 रिपिटेशन. फोर्थ जो असेल आपल्याला 8 to 10 डिपेंड्स. ओके, सो याच्यामध्ये आपल्याला लोड करत जायचं आहे हळूहळू तुमच्या स्ट्रेंथ प्रमाणे. सो लेट्स गो. 8 to 10 रेप. स्टेप बॅक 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 स्टेबल. एल्बोज लॉक. 1 स्लो बॅक. 2 3 4 9 10. Fourth sets 8 reps. 1 slow down. 2 3 4 6 7 8. Done it. नेक्स्ट करायचं आहे आपल्याला केबल चॉईस. आपल्याला सेकंड व्हेरिएशन मधला फर्स्ट सेट करायचा आहे ट्रायसेप पुश डाऊन बार्बल. बघू शकता तुम्ही बार्बल पकडतोय आणि स्टेप पुश करायचा आहे. ओके, 12 reps. स्टिक 1 2 3 4 11 and 12. ओके, सो ह्याचे करायचं 12. सेकंड सेट. वेट वाढवलाय. रोज लॉक 10 reps करायचा ह्याचा. डीप अँड एल्बो लॉक. स्ट्रेट पुश 1 2 3 8 9 10. फायनल सेट. याचा 50% ड्रॉप करतोय मी आणि असे करायचं आपल्याला 10 to 12 रिपिटेशन. ओके, सो लेट्स गो. ऑन ट्रॅक. दिस लॉक अँड 1 2 3 8 9 अँड 10. ओके, सो त्याचे 10 रिपिटेशन घेतलेत. फायनल सेट इथे डन झालेला आहे. नेक्स्ट व्हेरिएशन आपल्याला करायचं बेंच वर. सो लेट्स गो. आपल्याला लागणार आहे 2 बेंचेस. आपल्याला 2 बेंच. ओके, बेंच लास्ट सेट करायचं. फर्स्ट सेट 12 रिपिटेशन्स. लॉक आणि कनेक्टेड जायचं आहे. शोल्डर, एल्बोज आणि रिस्टला स्लोली डाऊन. 1 2 3 10 11 12. ओके, सो ह्याचा स्टेबिलिटी इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला वेट लोड करायचं असेल अजून तर तुम्ही तुमच्या पायावर वेट ठेवून लोड करू शकता ह्याच्यामध्ये. ओके, ह्याचं करायचं आपल्याला 4 सेट्स. फर्स्ट सेट डन आहे. 10 रिपिटेशन्स असेल. ओके, स्ट्रेट एल्बोज कनेक्टेड अँड स्लोली डाऊन. 1
2, 3, 4, 9 and 10. ओके, सो 1 मिनिटचा ब्रेक करायचा आहे. नेक्स्ट जो आहे आपल्याला 8 to 10 रिपिटेशनचा करायचा आहे अँड आपला पूर्ण आर्म्स वर्कआउट इथे डन होईल. ओके, सो 1 मिनिट ब्रेक अँड लास्ट. सो गाइज, फायनल सेट. सो लेट्स गो. खुश आहे मी. फायनल सेट आहे 8 to 10 रिपिटेशन अँड घरी. ओके, 1, 2, 8, 9, 10. ओके, सो फायनली वर्कआउट डन झालेला आहे इथे अँड आर्म्समध्ये आपल्याला टोटल 6 व्हेरिएशन केलेले आहेत. सो नेक्स्ट करायचं आहे आपल्याला जो एपिसोड येणार आहे तो लेग्सचा वर्कआउट येणार आहे पूर्ण. सो एपिसोड तो नक्की बघा, खूप चांगला इंटरेस्टिंग एपिसोड आहे आणि हे एपिसोड जे चाललेले आहेत नक्कीच तुम्ही फर्स्ट सेकंड बघितले आणि खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. बट याच्यामध्ये काही चूक असेल किंवा नसेल ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण मी फर्स्ट टाइम शूट करतो आणि मला ह्या गोष्टी काही माहीत नाही आहे. त्यावेळेस शूट करायला खूप भाग राहायचं नाही, बट आता बोलतोय. हा जो एपिसोड चालवतो आहे त्याच्यामध्ये एकच कन्सर्न आहे की आपला भाऊ असतील, बहीण असतील किंवा माझे फ्रेंड्स असतील त्यांना डेप्थ ॲनाटॉमीमध्ये प्रॉपरली मसल फायबर्स कसे ब्रेक करायचे यासाठी मी हा एपिसोड चालवत आहे. आणि जिममध्ये कसं होतं काही वेळेस की फक्त तुम्ही मारताय बट डोंट नो तुम्हाला कुठल्या लेवलपर्यंत मारायचं आहे आणि की काय मारता हे पण माहीत नसतं. सो हे एक्सप्लेन ही मराठीतनं करतो आहे की जेणेकरून माझ्या सगळ्याच फ्रेंड्स असतील किंवा माझे फॅमिलीमधले कोणी असतील त्यांना डेप्थमध्ये कळावं म्हणून मी एपिसोड चालवत आहे. सो असंच रिस्पॉन्ड करत राहा अँड थँक्यू सो मच.